1997 मध्ये नागपूरचे महापौर झाले. थेट जाणार आहोत राजभवनाच्या बाहेर. निवृत्ती बाबर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. निवृत्ती, काय हालचाली सुरू झाल्यात? नक्की दृश्याली आपण पाहू शकतो की राजभवनाच्या बाहेर हालचाली सुरू झालेल्या आहेत, कारण ते सकाळीच अजित पवार एका कार्यक्रमामध्ये असताना बोलले होते की 11 वाजता आम्ही राजीनामा देण्यासाठी राजभवनावरती जाणार आहे. त्या दृष्टीने या ठिकाणी हालचाली सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस बंदोबस्त जो आहे तो राजभवनावरती मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. आपण जर परिस्थिती पाहिली तर जी 14वी विधानसभा जी आहे ते तिचा कार्यकाल आज संपतोय, त्यामुळे औपचारिकता म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा देणं आज राजीनामा देणार आहेत. आणि त्या दृष्टीने या ठिकाणी हालचाली सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळामध्ये अजितदादा देखील या ठिकाणी हजर होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या वर्षावरती आहेत, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस देखील सागर निवासस्थानी आहेत. कोणत्याही क्षणी हे तिन्ही नेते जे आहेत ते एकाच वेळी या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आपला राजीनामा जे आहे ते राज्यपालांच्याकडे सुपूर्द करतील. अशी परिस्थिती जी आहे या ठिकाणी आहे. आता आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे, त्याचसोबतच माध्यमांची देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या 3 ते 4 दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने विधानसभेचा निकाल लागला आणि त्या विधानसभेच्या निकालानंतर संपूर्ण बहुमत जे आहे ते महायुतीला देण्यात आलं, परंतु अजून देखील मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नाही. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील अशी सूत्रांची माहिती आहे. त्या दृष्टीने आज ज्या पद्धतीने विधानसभेचा कार्यकाल संपतोय त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना राजीनामा देणं अनिवार्य आहे. त्या दृष्टीने या ठिकाणी हालचाली सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही नेते या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आपला राजीनामा सोबत अपडेट्स जाणून घेणार आहोत. तर दीपक केसरकर वर्षा बंगल्यावर सध्या दाखल झालेले आहेत. महत्वाची बातमी आपण पाहत आहे. आमदार दीपक केसरकर हे वर्षा बंगल्यावर पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री शिंदेची भेट घेण्यासाठी केसरकर वर्षावर दाखल झाले. दीपक केसरकर हे वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ते भेट घेतील. त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी केसरकर हे वर्षावर दाखल झाले आहेत. वर्षा हे मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान आहे, त्यामुळे गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सतत भेटणाऱ्यांची रीक बघायला मिळते आहे वर्षावर. आणि आता दीपक केसरकर मुख्यमंत्री शिंदेची भेट घेण्यासाठी वर्षावर दाखल झाले आहेत. महत्वाची बातमी आपण पाहत आहे. फडणवीसांच्या नावावर दिल्लीमध्ये शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांची माहिती आहे. आता 11 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या पदाचा राजीनामा देण्यासाठी राजभवनावर पोहोचतील. वर्षा बंगल्यावर दीपक केसरकर हे भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आणखीन एक महत्वाची बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार हे राजभवनाकडे आता रवाना झाले. थोड्याच वेळात मुख्यमंत्री शिंदे सुद्धा राजभवनावर पोहोचणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे राजभवनाकडे रवाना झालेले आहेत. राजीनामा देण्यासाठी ते तिथे काही वेळात पोहोचतील. वर्षा निवासस्थानाच्या बाहेरून गिरीश गायकवाड आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. गिरीश, काय घडामोडी घडतायत? नक्कीच घडामोडी वाढलेल्या आहेत. मी सध्या वर्षा निवासस्थाना बाहेर आहे. पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढलाय आणि अवघ्या काही वेळापूर्वीच पक्षाचे जे प्रवक्ते आहेत दीपक केसरकर ते सध्या वर्षा निवासस्थानी त्यांना पाचारण करण्यात आलं आणि ते दाखल सुद्धा झालेले आहेत. त्यासोबतच आता काही वेळातच संजय शिरसाट यांना देखील वर्षा निवासस्थानी बोलवण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे पक्षाच्या प्रवक्त्यांकडून पक्षाची बाजू नेमकी कोणत्या पद्धतीने मांडायची आहे त्याबद्दल मुख्यमंत्री काही विधान करणार आहेत का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. 11 वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजभवनवर जाणार असल्याची माहिती मिळते. त्यासोबतच उपमुख्यमंत्री सुद्धा असतील आणि हे तिन्ही प्रमुख नेते जे आहेत ते राजीनामा देतील आणि यानंतर 14वी विधानसभा जी आहे ती विसर्जित होईल आणि यानंतर आता नवीन मुख्यमंत्री कोण होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण त्यापूर्वी आपण पाहतोय की वर्षा बंगल्याबाहेर पोलीस बंदोबस्त जो आहे त्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. वरचा पॉईंट असू द्या किंवा वर्षा बंगल्याच्या खालची जी बाजू आहे त्या ठिकाणी असू द्या, दोन्ही बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. बॅरिकेडिंग करण्यात आलेली आहे आणि आत्ताचा घडीचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आणि या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व नेमकं कशा पद्धतीनं होणार आहे. वृषाली, ठीक आहे. तर आपण बघतो की वर्षा निवासस्थानाचा हा आढावा आपण घेतला. ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे सर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. वानखेडेजी, स्वागत आहे तुमचं TV9 मराठीमध्ये. ज्या प्रकारे घडामोडी घडत आहेत आणि आता मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांच्या नावावर दिल्लीमध्ये शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांची माहिती,